नमस्कार। आज 18 जून आजचा एक दिनविशेष म्हणजे आज डॉक्टर कमला सोहनी यांचा पुण्यस्मरण दिन आहे। डॉक्टर कमला सोहनी आपल्या देशातील गेल्या शतकातील पहिल्या महिला पीएचडी पदवीधारक, ख्यातनाम जीवरसायनशास्त्रज्ञ म्हणजे बायोकेमिस्ट, त्यांच्या प्रेरणादायी चरित्राचे आज थोडे स्मरण करूया। कमलाबाईंचे आजोबा बाळाजी भागवत हे वकील होते, काही काळ न्यायाधीशही होते, पुढे ते इंदोर संस्थांचे दिवाण झाले। कमलाबाईंची आजी ही त्या काळची मॅट्रिक झालेली होती। कमलाबाईंचे वडील नारायणराव यांनी मुंबईच्या झेवियर्स महाविद्यालयातून बीएससी रसायनशास्त्र पदवी मिळवलेली होती। नारायणराव आणि त्यांचे बंधू माधवराव या दोघांनीही बंगलोरच्या भारतीय विज्ञान संस्था म्हणजे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स या संस्थेतून पहिल्याच तुकडीतून रसायनशास्त्रात एमएससी पदवी मिळवलेली होती। ही संस्था त्यावेळी सर जमशेदजी टाटांनी स्थापलेली होती। नारायणरावांचा विषय होता तेल आणि फॅट। या नारायणरावांनीच वनस्पती तेलांचे हायड्रोजनेशन करून वनस्पती तूप बनवण्याची प्रक्रिया शोधली होती। मराठीतील प्रख्यात लेखिका आणि समाजशास्त्रज्ञ दुर्गा भागवत या कमलाबाईंच्या मोठ्या भगिनी। थोर समाज सुधारक लेखक आचार्य राजाराम शास्त्री भागवत हे कमलाबाईंच्या आजीचे भाऊ। अशा थोर कुटुंबात कमलाबाईंचा जन्म इंदोरला 14 सप्टेंबर 1912 झाला। कमलाबाईंनी बीएससी पदवी रसायनशास्त्र आणि पदार्थ विज्ञान या विषयात मुंबई विद्यापीठातून प्रथम क्रमांकाने संपादन केलेली होती। त्यांच्यासमोर वडिलांचा आणि काकांचा आदर्श होता, म्हणून त्यांनी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स बंगलोर येथूनच एमएससी पदवी घ्यायचं ठरवलं। संस्थेच्या जाहिरातीनुसार त्यांनी अर्ज केला, विद्यापीठात बीएससीला प्रथम क्रमांक असल्याने आपल्याला प्रवेश सहज मिळणार असं त्यांना वाटलं होतं। त्यावेळी संस्थेचे संचालक होते नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर सी व्ही रामन आणि साल होते 1933। रामन यांची मते आणि दृष्टिकोन मुलींबद्दल रूढीग्रस्त, संकुचित आणि पूर्वग्रहदूषित होते। त्यांनी कमलाबाईंचा अर्ज फेटाळला। कमलाबाईंच्या रक्ताचा सत्याग्रह मुरलेला होता। त्यांनी रामनने जाऊन विचारले आणि उत्तर नकारार्थी आल्यावर सी व्ही रामन यांच्या खोलीबाहेरच्या सत्याग्रहाला बसल्या। शेवटी रामननी त्यांना काही जाचक अटीवर फक्त 1 वर्षासाठी प्रोबेशनवर प्रवेश दिला। या 1 वर्षात कमला त्यांनी खूप कष्ट करून इतके उत्तम काम केले की रामन यांचा दृष्टिकोनच बदलून गेला। यानंतर त्यांनी कमलाताईंना नियमित संशोधक विद्यार्थी म्हणून घेतलंच, पण त्याचबरोबर संस्थेत मुलींनाही प्रवेश मोकळा केला। ही गोष्ट कमलाबाईंनी फार वर्षांनी मुंबईत एका सभेमध्ये सांगितली होती आणि ती वर्तमानपत्रातही छापून आलेली होती। कमलाबाई म्हणतात की रामन हे थोर संशोधक होते, परंतु ते खूप संकुचित मनाचे होते। मी स्त्री असल्याने ते माझ्याशी जसे वागले ते मी कधीही विसरू शकणार नाही। जर नोबेल पारितोषिक मिळवणारी व्यक्तीही अशीच वागत असेल तर आपण अपेक्षा तरी काय करणार। या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समध्ये त्यांनी श्री श्रीनिवासय्या या प्रसिद्ध मायक्रोबायोलॉजिस्टच्या हाताखाली संशोधन केले। या मार्गदर्शकांचा त्यांच्यावर खूप प्रभाव पडला। श्रीनिवासय्या यांनी त्यांना इतर दर्जेदार संशोधन शोधून कसं वाचायचं, मोठ्या संशोधकांशी पत्रव्यवहार कसा करायचा यासाठी मार्गदर्शन आणि प्रोत्साहन दिले। या काळात त्यांनी दूध, डाळी, कडधान्ये येथील प्रोटीनवर काम केले। डाळींच्या प्रोटीनवर काम करणाऱ्या त्या पहिल्या विद्यार्थिनी। 1936 साली त्यांना मुंबई विद्यापीठाची एमएससी पदवी मिळाली। यापुढे उच्च शिक्षणासाठी त्यांनी इंग्लंडला जायचं ठरवलं। 1937 साली म्हणजे पुढच्याच वर्षी स्प्रिंगर रिसर्च स्कॉलरशिप मिळवून त्या इंग्लंडला गेल्या। इथे प्रसिद्ध केम्ब्रिज विद्यापीठात त्यांना प्रवेश मिळाला। अशी कथा सांगतात की त्या केम्ब्रिज विद्यापीठाच्या विल्यम डन प्रयोगशाळेचे संचालक नोबेल पारितोषिक विजेते सर फ्रेडरिक हॉपकिन्स यांना त्या भेटल्या। हॉपकिन्स म्हणाले की माझ्या प्रयोगशाळेतल्या सर्व जागा भरलेल्या आहेत, तर तूच कुठेतरी एक जागा शोधून काढ। एक शास्त्रज्ञ डॉक्टर रिश्टरने त्यांना जागा दिली। अट काय की कमलाबाई सकाळी 8 ते संध्याकाळी 5 तिथे काम करतील आणि त्यानंतर संध्याकाळी रात्री डॉक्टर रिश्टर काम करेल। डॉक्टर रिश्टर केम्ब्रिज सोडून गेल्यानंतर ते डॉक्टर रॉबिन हिलकडे वनस्पतींच्या ऊतींवर म्हणजे टिश्यूवर काम करू लागल्या। या काळात त्यांना बटाट्याच्या ऊतीमध्ये बटाट्याच्या टिश्यूमध्ये सायटोक्रोम सी हे एन्झाईम सापडले,
हे स्वीकर हे एन्झाइम सर्व वनस्पती विश्वात ऑक्सिडीकरणात महत्वाचा भाग घेते हा त्यांनी शोध त्यांनी तिथे लावला. केम्ब्रिजमध्ये त्यांनी जैविक ऑक्सिडीकरण आणि जैविक क्षपणावर काम केलं. युरोपातील अनेक प्रसिद्ध संस्था आणि शास्त्रज्ञांना भेटल्या. त्यांचा थीसिस बघण्यासारखा आहे. त्या थीसिसचं टायटल आहे सायटोक्रोम सी इन रेस्पिरेशन ऑफ प्लांट टिश्यूज केम्ब्रिज विद्यापीठ. हे सर्व पीएचडीचं काम आणि थीसिसचं लिखाण सर्व त्यांनी 14 महिन्यात पूर्ण केलं. आणि त्यांचा थीसिस फक्त 40 पानाचा टाईप थीसिस आहे. विज्ञानात कमलाबाई या अशा पहिल्या पीएचडी बनल्या. 1939 साली पीएचडी पदवी मिळवल्यानंतर अमेरिकेतील अनेक कंपन्यांनी त्यांना नोकरीसाठी आमंत्रण दिलेली होती. पण त्यांचे देशप्रेम आणि गांधीवादी विचारसरणी यांनी त्यांना भारतात खेचून परत आणलं. भारतात परत आल्यावर दिल्लीच्या लेडी हार्डिंग कॉलेजच्या नव्याने उघडलेल्या बायोकेमिस्ट्री विभागाचे प्रमुख पद त्यांनी स्वीकारले. त्यानंतर कुन्नूरच्या न्यूट्रिशन रिसर्च लॅबोरेटरीच्या सहाय्यक संचालक पदावर त्यांची नेमणूक झाली. या न्यूट्रिशन रिसर्च लॅबोरेटरीमध्ये असताना त्यांनी व्हिटॅमिनच्या परिणामावर काम केलं. 1947 साली त्यांचा विवाह श्री एम बी सोहनी या संख्याशास्त्रज्ञांबरोबर झाला आणि मग त्या मुंबईला आल्या. यानंतरची त्यांची कारकीर्द म्हणजे इथल्या इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समधलं शिक्षण आणि संशोधन हे आहे. मुंबईला त्यावेळी जे आज इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स म्हणून ओळखले जाते ते त्यावेळी रॉयल इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स म्हटली जाई आणि प्रसिद्ध विज्ञान संस्था होती. या ठिकाणी जी बायोकेमिस्ट्री विभाग आहे त्या बायोकेमिस्ट्री विभागामध्ये त्या प्राध्यापक आणि विभाग प्रमुख म्हणून रुजू झाल्या. या इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समध्ये त्यांनी खूप विद्यार्थ्यांना संशोधनासाठी मार्गदर्शन केलेलं आहे. 25 MSc आणि 17 PhD विद्यार्थ्यांना त्यांनी पदवीसाठी मार्गदर्शन केलं. आणि याचबरोबर 155 रिसर्च पेपर त्यांनी पब्लिश केलेले आहेत. त्यानंतर त्या इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सचे संचालक डायरेक्टर झाल्या आणि 1969 ला त्या निवृत्त झाल्या. कमलाबाईंचं संशोधन खूप आहे पण त्यांचं संशोधन मुख्यतः आपल्या देशाच्या त्यातही गोरगरीब प्रजेच्या गरजांशी निगडीत होतं. बायोकेमिस्ट्री आणि न्यूट्रिशन हे त्यांचे विषय आहे. अनेक महत्वाच्या अन्न पदार्थांच्या पोषण मूल्यावर त्यांनी काम केलेलं आहे. अनेक पदार्थातील प्रोटीन मूल्य त्यांनी शोधलं जसं डाळी दूध आणि कडधान्य. तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांना एकदा नीरेवर संशोधन करायचं सुचवलं. नीरा त्याप्रमाणे त्यांनी नीरेतील महत्वाचे घटक त्यांनी शोधले आणि असं दाखवून दिलं की आदिवासी कुपोषित मुलं आणि गर्भवती माता यांच्या आरोग्यावर नीरेचा चांगला परिणाम होतो. त्यावेळी आरे दुग्ध प्रकल्प गोरेगावला सुरुवात झाला होता. या आरे दुग्ध प्रकल्पाला त्यांनी उत्पादनांचा दर्जा सुधारण्यासाठी महत्वाचे सल्ले दिले. कमलाबाईंचा दीर्घकाळ कन्झ्युमर गायडन्स सोसायटी ऑफ इंडिया म्हणजे ग्राहक मार्गदर्शक संस्था या संस्थेशी त्यांचा सक्रिय सहभाग होता. 1982 ते 1985 ला त्या या संस्थेच्या अध्यक्ष होत्या. ग्राहक सुरक्षा आणि अन्न भेसळ हे त्यांचे अत्यंत जिव्हाळ्याचे विषय होते. अनेक शिष्यवृत्त्या माननीय सभासदत्व विन्सा फेलोशिप राष्ट्रपती पदक आणि त्या सन्मानित होत्या. 18 जून 1998 ला वयाच्या 86व्या वर्षी त्यांचं निधन झालं. अशा खऱ्या भारतीय सुपुत्रीला वंदन. त्यांचं ज्ञान कार्य देशप्रेम सत्याचा आग्रह आणि संशोधन यापासून आपल्याला प्रेरणा मिळो.